Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE, and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco, and Purur. Book your seat today. Limited seats available. 2-3 दिवसापासून हे हत्ती असतात हे खानापूर आणि जोडा तालुक्याच्या सीमेवर वावरत असतात. गेल्या 2 दिवसापासून रामनगरच्या सीतावडा आणि गणेश गल्ली या भागातल्या शेतकऱ्यांच्या शेतात वचून या हत्तीने भात शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले असतात. आज आम्ही शेतकऱ्यांशी बोललेले असल्यावर जंगलात अन्न मिळणार कारण हत्ती यासाठी शेतात येतात असे त्यांचे म्हणणे असतात. मोठ्या प्रमाणात हत्तीने भात शेतीचे नुकसान केल्या कारणान फॉरेस्ट डिपार्टमेंटान येऊन त्याचं पंचनामा करून ताबडतोब आमका नुकसान भरपाई दिवची अशी मागणी रामनगरच्या शेतकऱ्यांनी केली असा. आज पहाटे सकाळी 3च्या सुमारास एक 7 हत्तीचा कळप इकडच्या वरच्या बाजूनं गावातनं आत आमच्या शेतामध्ये घुसला सकाळी पहाटे आणि बरेच आमच्या शेतामध्ये नुकसान केलेले आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या चुकीच्या धोरणामुळे प्राणी शेतात आणि गाव वस्तीमध्ये येत आहेत. याबद्दल त्यांच्यानी गरीब लोकांचं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे त्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटनं योग्य ती हे नुकसान भरपाई द्यावी ही मी सरकारकडे विनंती करत आहे. इकडे सगळे आमचे शेताचे नुकसान केले असा ते गव्हर्नमेंटान येऊन त्यांच्यानी चौकशी करू जाई. कितले हत्ती असतात ते 5 आहा असे म्हणतात. आम्ही काय दोळ्यांनी बघू ना पण एक बारीक आहा असे म्हणतात. तर या साईडीक भागात कितल्या शेतकऱ्यांचे नुकसान केला? काहीतरी 7-8 लोकांचे नुकसान केला. मजगती खानापूर तालुक्यात सुळेगाळ वाठारात लायटीचो शॉक लागून 2 हत्ती खंय जाग्यार मेले म्हूण माहिती मेळटा. आज सकाळी विजेचो स्पर्श जाऊन 2 हत्तींचो मृत्यू झाल्याची घटना उघडकीस येयल्ली आसा. मिळालेल्या माहितीनुसार गणपती गुरव नावाच्या शेतकऱ्यान आपल्या शेतात वन्य प्राण्यापासून संरक्षण करपा खातीर सौर ऊर्जेचे कुंपण घातिले. मात्र त्याच कुंपणाचेर वरच्यान गेल्ली जी वीज वाहिनी आसा ती वीज वाहिनी तुटून पडल्या कारणान त्याच वेळाचेर त्या शेतात हत्ती घुसपाचो प्रयत्न करीत असताना तांकां त्या तुटून पडलेल्या वीज वाहिनीचो स्पर्श जाऊन त्यांचो मृत्यू झाल्याची घटना घडली आसा. त्या घटनेची माहिती मिळताच खानापूरचे वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी वचून त्यांच्यानी या घटनेचो पंचनामा केलो आसा. पुरवठा खातीर प्रमोद पोंडे.